पॉवरफुल पार्टी जास्त आमदार 33 आमदार आमच्याकडे असायचे आणि सावताचे काही आमदार MGP आमच्या बरोबर असा गेले पावटी झाली आणि फक्त थोडे मार्गाने सीट झाली त्यावेळी 100% सावताची सीट त्यावेळी दोन्ही सीट आम्ही जर पळयत न्हू जाल्यार उत्तरान ऑलमोस्ट लोक इलेक्शन मोडान चढ गेल्ले आहा तुम्ही कालच्यान सगळ्यांक भोंवतात काल तुम्ही 70 गेल्ले हे गेल्ले सो लोकांचो उत्साह कसो दिसता तुमकां एकदम बरो काही जे प्रोजेक्ट जे आम्ही गेल्ले ताचे इनागुरेशनाचे आता प्रोजेक्ट सुटपाचे काम जाता कोण लागते त्याच्या करपाक जाय गेले 8 दीस आमी जे जे कितें प्रोजेक्ट तयार जाला ते पंचायत म्युनिसिपालिटीचे सुपूर्द करपाक आमी केले भाऊ तुम्ही 6व्या फावटी आता कॉन्टेस्ट करता 6 टर्म ऑर्डर मेळ्ळ्यानंतर भाऊ अजूनही धाकधूक दिसता आपण ऑफिशियल म्हणूंक शकता किती दिवस एकच दिवस भाऊ तुमकां अशें दिसता की तुमचें नांव तरी रोखडें क्लियर जावपाक इतल्यान जाहीर जावपाक जाय आशिल्लें पद्दती आमची एडमिनिस्ट्रेशन जे आसा स्टेप बाय स्टेप कधी तरी आणि एक वेगळो प्रश्न हे फावट मनोहर भाई ना लोकसभा वेंचणुके खातीर कमी दिसता त्यांची कितें डेफिनेटली कमी आमकां सदांच ताजें दिसता की ताजें जें मार्गदर्शन ताजें जें सपोर्ट पार्टीक मेळटालो ताका आमी मुखलेलो आसा ते आमी कोंकणी मोडून करूंक शकचे ना परंतु आमी प्रयत्न करतात सगळे कार्यकर्ते सगळे भारतीय जनता पार्टीचे लिडर म्हणून ती कोंकणी मोडून हाडपाचो प्रयत्न भाई आणि एक लास्ट प्रश्न काय असंतुष्ट भाजपचे जे लोक असतात फॉर एक्झाम्पल उत्पल पर्रीकर लक्ष्मीकांत पार्सेकर हांकां तुमी लागीं ह्या वेंचणुकेच्या निमतान परत पक्षान हाडप किंवा घेवप अशी तांची इच्छा आनी जर हे दवरलो विचार जातलो तांणी इच्छा उक्तायली जाल्यार तशें कितें तुमचो संपर्क बी आहा तेंचे कडेन संपर्क तशें पर्सनली संपर्क आहा पण तांणी इच्छा प्रदर्शीत करपाक जाय न्ही बाबा अशें जें कितें जालें की आमी दुसऱ्या पार्टीचे लोक भारतीय जनता पार्टीक आमचे स्वताचे लोक कशें तो काय दुरावा आसतलो ना अजिबात या फावटी इलेक्शनाक वता आसतना तुमी खंयचो मुद्दो फुडें घेवन वतले कारण एक अशे मुद्दे आसता की खंयचे मुद्दो एकूच आहा डेव्हलपमेंट हो एकूच मुद्दो आसा पण काही जे काही अडचणी आसात काही विशय अडचणी आसात ते योग्य पद्दतीन डिस्कशन करून विषय म्हणल्यार काही गोंयचे बाबतीत काही नोकऱ्यांचे विशय आसतले थोडे आनी काही आमच्या बाबतीत आसतले जमनीच्या संदर्भात असे काही जे विषय आसात फॉर एक्झाम्पल असे विषय हे एडमिनिस्ट्रेशन सरकाराचे पहिले प्रायोरिटी किती आहे लोकांक जे जे काही अडचण जातात ते अडचणी पयस सरकारचे कर्तव्य आसा ते कर्तव्य इंडिया आघाडीचं आव्हान कितपत आहे काय इंडिया आघाडीचं आव्हान तसं काही फारच आहे वाटतं कारण त्यांचे काय हे झाले तुम्ही बघितले आले एकत्र त्याचे फास्ट डिस्पर्स होत आहे त्यावरून गोव्यात आप आणि काँग्रेस एकत्र लढणार आहे असं काही हरकत नाही जनता पक्षाच्या मतावर त्याचं काही परिणाम होणार नाही आज मोदीजीचं कार्य तिथं गोव्याच्या सरकाराचं डॉक्टर सावंतचं काही लोकांनी बघितलं आहे जर प्रत्येकाने आपापल्या गावचा आपापल्या याच्या विकास करायचा असेल राहिलं पाहिजे ही आज आरजी पार्टी किती लढवणार आहे आरजीचा म्हणजे आरजी किती इफेक्ट जातलो किती आरजी मग काय येतो आमचा विषय आहे कोणी पुराला कोणी अडवू शकत कोणी यावं कोणी राहावं आरजी पार्टीचा काय इफेक्ट जावचो ना न्ही पार्टी मला ना काय ना कारण भारतीय जनता पक्षाचे जे वोटर्स आहेत ते कमिटेड आहेत कार्यकर्ते कमिटेड आहेत त्यांना जर इलेक्शन झालं वोटिंग झालं पण तिथे निश्चित सुद्धा ना तिथे आमचं पूर्ण खात्री आहे आणि त्यांच्याच आधाराच्या पार्टी आज